साखळे नगरपालिका आणि भोवतणच्या वाठारांत लोकसंख्या वाढत आसा। शव वाहनाची ह्या वाठारांत खूप गरज आशिल्ली। ताका लागून MRFन CSR निधींतल्यान साखळे पालिकेक हर्स व्हॅन भेटयली। मुखेलमंत्र्याचे हस्तुकी हाचे उक्तावण जातले। RDX गोवा ब्युरो रिपोर्ट। आज MRF कंपनीकडून साखळी म्युन्सिपाल्टीला हर्स व्हॅन डोनेशन केला। मी MRF अंडर CSR MRF कंपनीच्या सगळ्या GM आणि त्यांच्या सबऑर्डिनेट सगळ्यांना मी मनापासून थँक्स म्हणते की हर्स व्हॅन ही खूप साखळी म्युन्सिपाल्टीला गरजेची होती। ऑलरेडी आमच्याकडे एक हर्स व्हॅन आहे ती एंट्री पॉईंटमधून, पण तो थोडासा साईजमध्ये छोटा असून साखळीच्या सगळ्या नगरवासियांचा एक डिमांड होता की मोठी गाडी विंगरसाठी एक मोठ्या स्पेसची गाडी आम्हाला गरज होती। खूप लोकांचा डिमांड पण होता आणि आज खरंच MRF कंपनी अंडर CSR आम्हाला हे डोनेट केल्याबद्दल मी कंपनीचे मनापासून धन्यवाद म्हणते आणि तसेच सगळ्या साखळीवासियांना एक चांगलं उपलब्ध करून देते। सर्व साखळी नगरवासियांकडून मी त्यांची